नमस्कार मित्रांनो, वेलकम टू द न्यू व्हिडिओ. आज आहे 29 जून, लडाखमधला 5वा दिवस. आत्ता आम्ही चाललो आहे डिस्किट मॉनेस्ट्रीला. आम्ही आलो आहे डिस्किट मॉनेस्ट्रीच्या समोर मैत्रेय बुद्धच्या मूर्तीपाशी. ही मूर्ती मॉनेस्ट्रीच्या समोरचा जो डोंगर आहे त्याच्या टोकावर शॉक नदीकडे तोंड करून विराजमान आहे. मूर्तीची उंची 32 मीटर म्हणजेच 106 फूट आहे. एप्रिल 2006मध्ये याचं बांधकाम चालू होऊन 25 जुलै 2010ला दलाई लामांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. आता आम्ही आलो आहे डिस्किट मॉनेस्ट्रीला. डिस्किट मॉनेस्ट्री ही नुब्रा व्हॅलीमधली वन ऑफ द ओल्डेस्ट आणि लार्जेस्ट मॉनेस्ट्री आहे. इथे दरवर्षी डेस्मोचे नावाचा उत्सव साजरा केला जातो. मॉनेस्ट्री पाहून आम्ही निघालो पँगॉंग लेकला.
मजल दरमजल करत आम्ही पोचलो पँगॉंग त्सो अर्थात पँगॉंग लेकला. पँगॉंग लेक हा समुद्रसपाटीपासून 13,862 फूट उंचीवर आहे. याची लांबी 134 किलोमीटर आहे. त्याच्यापैकी ॲप्रॉक्सिमेटली 50% तिबेट म्हणजे चायनामध्ये, 40% भाग हा इंडियात आणि उरलेला 10% भाग हा वादग्रस्त आहे. पँगॉंग लेकला यायचं असेल तर लेहवरून निघताना आपल्याला इनर लाईन परमिट काढावा लागतो, जो आता ऑनलाईनसुद्धा मिळतो. सिक्युरिटीच्या दृष्टीने लेकमध्ये बोटिंग अलाउड नाही आहे. दिवसाच्या प्रत्येक वेळेला या लेकच्या पाण्याचा रंग वेगळा वेगळा दिसतो. हिवाळ्यात पूर्ण बर्फ होतो याचा. 3 इडियट्समधली 3 बुडं आणि करीना काकूंनी चालवलेली स्कूटर इथे फोटोग्राफीसाठी ठेवली आहेत. लेक आणि सनसेट बघून आम्ही निघालो आमच्या कॉटेजवर. हो, कॉटेजवरच. इथे तुम्हाला 3 स्टार 4 स्टार हॉटेल मिळणार नाहीत. इथे कॉटेजेस किंवा टेंटमध्येच राहायची सोय असते. सो आम्ही आलो आहे मेंटसेल कॉटेजला. हे कॉटेज लेकच्या अगदी समोरच आहे, अगदी वॉकिंग डिस्टन्सवर. कॉटेज चांगलं आहे. बेसिक लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. जेवण आणि ब्रेकफास्ट पण छान आहे. पँगॉंगमध्ये अजून इन्फ्रास्ट्रक्चर तसं डेव्हलप होतं आहे. इथे विजेसाठी डिझेल जनरेटर्स आहेत. हेवी लोड असलेली इलेक्ट्रिक उपकरणं जसं की AC, हीटर वापरता येत नाही. रात्री 11 ते पहाटे 6 सायलेंट आवर्स किंवा कर्फ्यू आवर्स असतात. या वेळेत लाईट नसते. सो रात्री 11पर्यंत आम्ही मोबाईल लॅपटॉप चार्ज केले, जेवणं उरकली आणि लाईट गेल्यावर आकाशात चंद्र तारे पाहून गुडूप झालो. सो दॅट्स इट फॉर द डे. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओज पाहू शकता. थँक्यू. टेक केअर. बाय बाय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन नवीन जागा आणि प्रवास पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.